माझं नाव रामहरी तानाजी कदम, गाव गोपाळपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. इथं 4.5 एकर क्षेत्र आहे. 4.5 एकर क्षेत्रामध्ये अगोदर 2018च्या अगोदरपर्यंत 12 वर्षापर्यंत केमिकलची शेती करत होतो. माझं कृषी केंद्रसुद्धा होतं आणि मल्टीनॅशनल कंपन्यामध्ये जॉब पण करत होतो. ज्यावेळेस हे सगळं करत असताना जे शिकलो मी ते प्रॅक्टिकली शेतामध्ये स्वतःच्याच होत नव्हतं. आणि जसं मी ते का होत नाही हा शोध घेत गेलो आणि केमिकलच्या वापरामुळे पूर्ण विहिरीचं बोरचं पाणी कमी झालं. शेवटी शेती पूर्ण असे बंजर होत गेली. माझ्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे. मग त्याचं सोल्युशनसाठी मी शिकत गेलो. त्याच्यामध्ये मला शेतीचे प्रकार कळले. सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती आणि रासायनिक शेती हे मुख्य 3 प्रकार आहेत. मग ह्या रासायनिक शेतीचा अभ्यास होताच पुन्हा मी सेंद्रिय शेती म्हणजे काय हे जाणून घेतले, कारण हा शब्द सगळीकडे प्रचलित होता. त्याच्यानंतर पुन्हा जाणलं की नैसर्गिक शेती पण आहे, जसे की पाळीकर गुरुजी असेल, आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, यांनी हे नैसर्गिक शेतीचं पण चालू केलं होतं. ह्या तिन्हीतले सगळे फरक बघितले मी आणि लक्षात आले की सेंद्रिय शेती पण एक मोठं षडयंत्र आहे. आणि मग पुन्हा नैसर्गिक शेती मी करायला सुरुवात केली. मग त्यातून हळूहळू जमीन व्यवस्थित होत गेली. त्याच्यासाठी समजलं की गाई हे कामधेनू आहे आणि मग त्या पण गोष्टी गायीबद्दलची सगळी शास्त्रोक्त माहिती घेईल. पंचगव्याचा जो कोर्स आहे, मास्टर इन पंचगव्य, तो केला. निसर्गोपचार आहे, पुन्हा शरीरशास्त्राची थोडीशी माहिती घ्यायला चालू केली, कारण हे सगळं एकमेकाशी जोडलेलं आहे. शरीरशास्त्र आणि वनस्पतीशास्त्र हे दोन्ही जर आपल्याला माहीत असेल तरच यातून काहीतरी मार्ग काढू शकतो हे मला जाणवलं. त्यातून या सगळ्या गोष्टीची माहिती घेत गेलो. परंतु 130 कोटी ही जी लोकसंख्या आहे, मग आपल्यावर काही चुकीच्या जाहिराती बिंबवल्या जातात किंवा सगळ्या गोष्टी, हे कत्तलखाने, हे सगळं एक मोठं षडयंत्र हे माझ्या लक्षात आलं. मग शाकाहारी बरेच लोक आहेत परंतु दूध खातात. एवढ्या लोकांना दूध पुरवणं अशक्य गोष्ट आहे हे पण माझ्या लक्षात आलं. आणि जसजसं मागे जाऊ आपण पूर्ण 150 वर्ष 200 वर्षाच्या खूप पाठीमागे जाऊ, त्यावेळेस अशा गोष्टी काही नव्हत्या. हे आपल्यावर बिंबवलेले आहेत टी व्हीच्या माध्यमातून, जाहिरातीच्या माध्यमातून, हे पण लक्षात आलं. त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे जे काय गाय असेल, आपल्याकडे जे कुत्रा असेल, जे मांजर असेल, जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत ते आपल्यात राहिले पाहिजे. म्हणजे त्याचा उपयोग, त्यांचा फायदा घेणे आणि त्यांचं समजा त्यांचं वयस्कर झाल्यानंतर त्यांना पाठवून देणे हे काय योग्य नाही. आणि हे थांबल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी थांबत नाही. माझ्या चांगलं लक्षात आलं. तर माझ्याकडे ह्या 2 गायी आहेत. एक 18 वर्षाची आहे, तिचं नाव आहे सुक्री, आणि तिचं कोसी आहे मोठीचं, आणि छोटीचं शुक्री नाव आहे, ती 3 वर्षाची आहे. मग ह्यांचं मी वेध घ्यायचं वगैरे थांबवलं. यांचा फक्त उपयोग आपल्याला इथं राहणं आणि यांचं जे गोमूत्र आहे, गोबर मिळतं, त्याच्यापासून आपल्या शेतीसाठी जे जीवामृत लागते, घनजीवामृत असेल, आपण अग्न्यास्त्र म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्याचा वापर करतो. त्याचबरोबर जे पंचगव्यामध्ये जे साबण आहे, शॅम्पू आहे, ह्या ज्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये पण या गोष्टींचा उपयोग करतो. म्हणजे मोनोपॉलीला छेद देऊन पुन्हा आपल्याला स्वावलंबी बनण्यासाठी हे जे काय करायला पाहिजे त्या गोष्टी करायला आता सुरुवात केलेली आहे. मग त्याचं जे मार्केट आहे, मार्केटची अडचण आहे, कारण ह्या लोकांना गोष्टी माहीत नाही. लोक मोठमोठे जाहिरातीला फसत आहेत. त्यासाठी हे मध्यम मार्ग पकडायचा आहे आपल्याला, आणि त्यानुसार ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. काही लोकांना माहीत आहे तिथपर्यंत आपण पोचू शकत नाही, परंतु आता तुम्ही मिळालात तर तुमच्या माध्यमातून ह्या गोष्टी होऊ शकतात. बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या गोष्टी कळलेल्या आहेत, परंतु त्यांना ते वळत नाहीत, कारण ते खूप वेगवेगळ्या गोष्टींमध्ये अडकलेले आहेत. केमिकल शेती असू द्या की डेअरी प्रोजेक्ट असू द्या, ह्याच्यामध्ये त्यांना अडकवून ठेवलं आहे शासनाने. ह्या नॅचरल गोष्टी आहेत, नैसर्गिक शेती आहे किंवा ह्या चांगल्या गोष्टींना कुठलेही सहकार्य कुठेच नाही. पण जसं डेअरी असेल, डेअरी फार्म असेल, केमिकल शेती असेल, मोठी द्राक्ष लावण्यासाठी असेल, ह्या ज्या मोनोक्रॉप आहेत, एक पीक पद्धतीला मात्र यांची पूर्ण सहकार्य लाभतं त्याच्यामध्ये, आणि त्यातून शेतकऱ्याला अडकवून ठेवलं जातं. आणि ह्यातून बाहेर निघण्यासाठी त्यांच्याकडे आता हे नाही, मार्ग नाही. त्याच्यामध्ये मार्ग असाच आहे की जे त्यांच्याकडे पिकते ते थेट ग्राहकापर्यंत पोहोचलं पाहिजे.
आणि किमान त्यांचं घर चालण्यापुरतं त्यांना पैसा त्यातून मिळाला पाहिजे, तर ते शेतकरी पण इथं तयार होते. आणि आता तेवढा पैसा नाही मिळाला तर ते पण त्याच्यामध्ये तयार होत नाही, कारण हे सगळे उभारलेलं असतं, शेवटी काय करायचं हा प्रश्न त्यांना पडलेला असतो. म्हणून हे विगन मुवमेंट सगळ्यात मोठी आहे. हे माझ्यामध्ये मला समजलं की बाबा हे थांबल्याशिवाय विगन मुवमेंट जोपर्यंत रुजत नाही लोकांमध्ये तोपर्यंत हे सगळं बंद होत नाही. आणि विगन ही जी कन्सेप्ट आहे हे पण मोठ्या प्रमाणामध्ये शिकवली गेली पाहिजे, त्याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे, कळलं पाहिजे. विगन हा इंग्लिश शब्द असला तरी त्याचा मराठीमध्ये जसं वेगवेगळे राज्य आहेत, त्या राज्यामध्ये बेसिक लेवलला हे पोचलं पाहिजे. जोपर्यंत ग्राउंड लेवलला ही मुवमेंट पोचणार नाही तोपर्यंत बदल होत नाही. कारण मोठ्या लेवलला पोचलेले लोक पैसेवान असतात, ते खाली ही चळवळ पोचू देत नाही. आणि ह्याचा प्रचार प्रसार खालून वरपर्यंत केला तर मग ही व्यवस्था कोलमाडेल आणि लोक ह्यातून सुटका होईल. आता मला सांगा की आपण जिथे जिथे जातोय तिथे शेतकऱ्यांकडे बाय डिफॉल्ट आपल्याला दिसतंच आहे की 1, 2, 4 गुरं काही ना काही आहेच. म्हशी असतील, जर्सी होल्स्टीन असतील, अगदी देशी गाईसुद्धा आहेत. पण देशी गाई तशा कमी आहेत, पण जर्सी होल्स्टीन आणि म्हशींची संख्या जास्त आहे. तर ते खरोखर तो दुग्ध व्यवसाय जो आहे तो शेतकऱ्याला परवडतोय का तो फक्त ते शेणखत मिळेल म्हणून करतोय? नक्की काय आहे ह्याच्यात? आता कसं आहे की शेतकऱ्याला वाटते की काहीतरी दुग्ध व्यवसाय थोडं काहीतरी पाहिजे, म्हणजे दुधावरच पैसे आता त्यांच्या मंथली एवढंच राहील, बाकी तर सगळी एक पद्धती झालेली आहे. आणि त्यांना बेसिक केलं, त्यांना आता म्हैस आली, गाय सुटली की पुन्हा त्यांनी म्हशीचं जास्त दूध निघतं म्हणून म्हशीला हे केलं, पण म्हशीपेक्षा जास्त दूध येतं म्हणून त्यांनी आता याचे जर्सी उपयोग केला. कसं तर 20-20 लिटर 30-30 लिटर दूध गेलं पाहिजे. आणि त्या गायी हायब्रिड असतात, संकरित असतात, पुन्हा त्याचं दूध जास्त निघण्यासाठी त्यांना बेसिकली आणलं. आणि त्यात 2-3 वर्षच फक्त दूध देतात, त्यांचे बछडे वगैरे सगळं पाळणं होत नाही. माझ्याकडे समजा 5 गायी आहेत, पुढच्या वर्षी 10 होतील, त्याच्या पुढच्या वर्षी 15 होतील. मग त्या 15 गायीचा चारा ह्या 5 एकरामध्ये होतो का? होत नाही. म्हणजे दुग्ध व्यवसाय हा एकदम फेल व्यवसाय आहे. आणि खूप ठिकाणी करून बघितलं, सगळे गोत्यात आलेले हे अनेक उदाहरणं पण आहेत. तरी पण छोट्या मोठ्या प्रमाणात काय केलं जातं मग की माझ्याकडे 2 गायी आहेत तर ह्याची पिल्लं देऊन टाकायची, ते पुन्हा जातात कत्तलखान्यालाच. गाय दूध देते तोपर्यंत ठेवायचं आणि दूध द्यायची बंद झाली की कोणाला तर पाळायला म्हणून द्यायचं. थोडं ते एजंट असतात, तिचं मार्ग तिथेच असतो, दुसऱ्या कुठेही नसतो. हे 100% सत्य आहे. मला हे कुठेही मी दाखवू शकतो. मग असं शक्यच नाही तुमच्या मते? असं शक्यच नाही आहे की कोणत्याही प्रकारचं पशुपालन हे शेतकऱ्याला प्रत्यक्ष फायद्याचं ठरते असं कुठेही? पशुपालनामध्ये कोंबडी पालन असू द्या, शेळी पालन असू द्या किंवा हे दुग्ध व्यवसाय असू द्या, हे शेतकऱ्याला जो आर्थिक ह्यासाठी अजिबात नाही. हे एक मोठी फसवणूक आहे, पण हे समजलं जात नाही शेतकऱ्याला. आणि त्याच्यासाठीच काही स्कीम वगैरे दिल्या जातात, अनुदान वगैरे, ह्या अशा गोष्टीमध्ये त्यांना अडकावलं जातं आणि ते अशापोटी करत असतात. तेवढ्या लेवल काय की शेतकरी जो शेती करतोय तो आहे बुद्धिमत्तेने कमी, आणि घरचा जो हुशार माणूस तो जॉब करतो, म्हणजे तो नोकरी करतो, प्रत्यक्षात तो इथे राबत नाही. ह्या अशा गोष्टीमुळे हा ताळमेळ कुठला लागत नाही. आणि मग तुमचं काय मत आहे की जितकं आता तुम्ही म्हणताय की आज मी 4 किंवा 5 जनावरं माझ्याकडे असली तर ती अर्थातच 2-3 वर्षातच माझ्याकडे 10 ते 15वर तो आकडा जातो. आणि अगदी आता तुमच्यासारखा शेतकरी जरी असेल की 4.5 एकर आहे, 5 एकर जमीन आहे, तर तुमचं म्हणणं आहे की त्या 5 एकरमध्ये तेवढ्या 10-15 जनावरांचं काही भागू शकत नाही, निश्चित भागू शकत नाही. आणि त्या एकेका तेवढ्या समजा म्हैस असेल किंवा जर्सी होल्स्टीन असेल तर त्यांना दिवसाला पाणी वगैरे किती लागतं अंदाजे? आता त्यांना साधारणतः 25 किलो चारा लागतो सरासरी त्यांच्या वयानुसार. पाणी 10 ते 15 लिटर त्यांना दिवसभरामध्ये पाहिजे लागतं, किंवा जास्तही लागतं. उन्हाळ्यामध्ये ते 25-30 लिटर पर्यंत पण जातं. एक सरासरी 20 लिटर तर 20 लिटर आरामशीर पाणी लागतं. आणि त्यांना विशेष असा आहे की 130 कोटी लोकांना खायला नाही, आणि तेवढंच त्यांना तितकं दूध पुरवायचं आणि तितक्याच या सगळे दुग्ध देणारे जे पशु वाढवायचे म्हणलं त्यांचा खाण्याचा प्रश्न आपल्याला खायला अन्नपूर्णा दुष्काळामुळे, आणि ह्या सगळ्या गोष्टी तर शक्यच नाही. म्हणजे ह्याचा ताळमेळच कुठं कोण बसवत नाही, इथं कोणी बोलत नाहीत, कोणी विचार करत नाही. असं आहे. बेसिकली फक्त कत्तलखाना चालवण्यासाठी या सगळ्या गोष्टी असतात.